अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल उद्धव ठाकरेंपेक्षा कणभर जास्त आम्हाला अभिमान आहे. महाराजांवर ते बोलले हे आक्षेपार्ह होतं. पुतळा कोसळल्यावरती चूक केलेल्यांना प्रायश्चित्त भोगावं लागलं. त्याच्या चुकीचा दोष सरकारला देणं योग्य नाही. घडलेल्या घटनेचं आम्हालाही दुःख आहे. मात्र विरोधक राजकारण करत आहेत असा पलटवार महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर यांनी केला आहे. की आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, पुतळ्याचं टेंडर काढून गव्हर्नमेंटमध्ये सिस्टम असे असते की जो लोएस्ट बिडर असतो त्याला पुतळ्याचं काम केलं जातं. त्या पुतळ्याचा जो कलाकार होता त्याला अटक झालेली आहे, त्याला शिक्षा झालेली आहे. त्याचा अर्थ स्पष्ट आहे की कुठलाही त्याच्यामध्ये सरकारचा थेट काहीही संबंध नाही. नाहीतर त्याला का पकडलं असतं, त्याला अटकेमध्ये का टाकलं असतं, वारंवार त्याचा रिमांड का घेतला असता. चूक त्याच्याकडून घडलेली आहे. चूक घडल्यामुळे त्याला त्याचं प्रायश्चित भोगायला लागेल त्या कलाकाराला. आणि त्या कलाकाराच्या झालेल्या चुकीची बद्दल जर सरकारला बदनाम केलं जात असेल तर ते सुद्धा चुकीचं आहे. कारण त्याचे जे आर्किटेक्ट आहेत त्याला अटक झाली आहे. आणि त्याच्यामुळे जे लोक जबाबदार असतात, शेवटी एखादी आपण ज्यावेळेला कलाकृती बांधतो त्यावेळेला त्याची स्टॅबिलिटी ह्या त्या आर्किटेक्टने बघायला लागते. आणि तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये वापरलेलं लोखंड वगैरे हे सगळं जे आहे ते आम्ही ज्यावेळेला भारतातल्या सर्वोत्कृष्ट मूर्तिकारांशी चर्चा केली त्यावेळेला त्यांनी आम्हाला वेगळी माहिती दिली. आणि ही माहिती आहे त्या माहितीच्या आधारे आत्ता जे बनणार आहे ते किमान 100 वर्षाची गॅरंटी ही त्याला राहणार आहे. आणि त्याच्यामुळे ते जे काय बोलतात हे केवळ राजकीय आहे. घडलेला अपघात होता, अतिशय आम्हाला दुःख आहे, परंतु याच्या पुढे असा अपघात घडू नये याच्यासाठी सरकार आवश्यक ती सर्व काळजी घेईल याचं मी आपल्याला खात्री देतो. हे कुठे गेलं आपलं, इथे येऊन बोलणं आणि टीका करणं मी समजू शकतो, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात आणि त्यांच्या पुतळ्याच्या संदर्भात जे बोलले ते अत्यंत आक्षेपार्ह होतं. त्यांनी असं म्हटलं आहे की वाईटातून चांगलं काय निघणार. मी दुःख झालं तर सांगितलेलं होतं आणि वाईटातून काय चांगलं निघणार. तरी याच्यामध्ये आता जो पुतळा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा उभा राहतो हा जवळजवळ 3 उंचीचा पुतळा उभा राहतो. आणि भारतातला सर्वोत्कृष्ट शिल्पकार हा त्या पुतळ्याचं काम करणार. त्याच्यामुळे हा पुतळा हा पूर्वीचा पुतळा जो ज्या कलावंतांनी केलेला होता त्याच्यापेक्षा कितीतरी उच्च दर्जाच्या, ज्यांनी भारतातले सर्वात चांगले पुतळे बनवले त्यांच्याकडून हे काम केलं जाणार आहे. हे पहिलं वैशिष्ट्य झालं. आणि दुसरं वैशिष्ट्य असं आहे की ह्या ठिकाणी शिवसृष्टीची उभारणी केली जाणार आहे आणि ह्याचा डिटेल प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे. याचं सादरीकरण मी मंत्रिमंडळाच्या बैठकीसमोर केलेलं आहे आणि तत्त्वतः मंत्रिमंडळातल्या सर्वांनाच ते आवडलेलं आहे. आणि त्याच्यामुळे याची पुढची जी प्रक्रिया आहे की त्या ठिकाणच्या जमिनीचं आरक्षण आहे. आजपर्यंत तिथं जमिनीचं आरक्षण आहे हे सुद्धा तिथल्या स्थानिक आमदारांनासुद्धा माहिती नव्हतं. मी आरक्षणं शोधून काढली, त्या ठिकाणी शिवसृष्टी कशी उभारायची याचे आराखडे तयार केले, त्या ठिकाणी जेटी तयार कशी करायची याचे आराखडे केले. आणि हे जे प्रेझेंटेशन आहे मी साधारण आचारसंहिता लागण्यापूर्वी 20 दिवस अगोदर हे मंत्रिमंडळासमोर सादर केलेलं होतं. त्याच्यामुळे आता हे पब्लिक डॉक्युमेंट झालेलं आहे. आता तुम्हाला ते दाखवायला मला कुठलीही हरकत नाही. आणि त्याच्यामुळे हे सादरीकरण आता मी तुम्हाला दाखवतो आणि सादरीकरण बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कशा तऱ्हेने एक अद्वितीय असं प्रोजेक्ट किंवा असा एक प्रकल्प हा त्या ठिकाणी साकार होणार आहे, ज्याच्यामध्ये भारतातून सर्व लोक येतील. आणि अरबी समुद्रावर ज्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अधिसत्ता गाजवली त्याचं उत्कृष्ट स्मारक असं हे ठरेल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कान्होजी आंग्रे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे नाविक दलाचे सरसेनापती होते आणि त्यांनी जी कामगिरी केली त्याची आठवण म्हणून विजयदुर्गला अतिशय सुंदर असा प्रकल्प हा साकार होणार आहे. आणि मग नुसतं बोलायचं ह्याच्यापेक्षा करून दाखवणारी माणसं ही कशी असतात हे तुम्हाला हे बघितल्यानंतर दिसेल. या ठिकाणी आत्ता मी तुम्हाला याचं दाखवतो, आपल्या सिंधुदुर्ग ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता
त्या ठिकाणी काय होणार आहे ते आपल्याला दाखवतो. आणि विजयदुर्गचं प्रेझेंटेशन आता मी मागवून घेतो. मला आता माझ्या विजयदुर्गचं सुद्धा आहे, दोन्ही प्रेझेंटेशन आहे की फक्त सिंधुदुर्गचं आहे मी दाखवतो. म्हणजे महाराजांबद्दलचा आदर हा आमच्या मनामध्ये असतो. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की उदयन महाराजांनी सुद्धा माझ्यासाठी फिट, म्हणजे त्यांना महाराज साहेब म्हणतात की छत्रपतींचे थेट वंशज आहेत, त्यांनी माझ्यासाठी चित्रफित काढलेली आहे. कारण आम्ही महाराजांचा तर आदर राखतो, परंतु विद्यमान जे कुटुंबीय आहेत, मग ते उदयन महाराज असून दे, शाहू महाराज असून दे, आपण त्यांना भेटून विचारू शकता की किती आदर मी त्यांच्याबद्दल बाळगतो, कशा रीतीने ते माझ्याशी चांगलं वागतात. आणि हे सगळं असताना इथे यायचं. आपल्याला माहिती आहे की आपल्या संभाजीराजे छत्रपतींचा त्यांच्याकडून ॲफिडेविट घेण्याचा प्रयत्न केलेला होता आणि मी ते ऐकून घेणार असं बिलकुल नाही. तुम्हाला जेवढा अभिमान आहे त्याच्यापेक्षा कणभर अधिकच अभिमान हा मला छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि तो वेळोवेळी दाखवून दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला महाराष्ट्रातला अभिमान असतो. त्याच्याबद्दल तुम्ही अशी टीका करणं गैर आहे. म्हणून मी तुम्हाला प्रेझेंटेशन दाखवतो. याचं नाव ऊर्जा हिंदुत्वाची आहे आणि हे प्रेझेंटेशन ऑफिशियली गव्हर्नमेंटला सादर झालेलं आहे आणि त्याच्या आता पुढची प्रक्रिया त्याच्या संदर्भातली चालू आहे. त्याच्यापैकी पुतळ्याचं काम हे ऑलरेडी त्याचं टेंडर वगैरे सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि तो पुतळासुद्धा अतिशय भव्य आणि अतिशय सुंदर असा उभारला जाणार आहे. तरी आपण ते बघावं अशी वेळेस माझी प्रेस कॉन्फरन्स ही मुख्यतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातली आहे. आणि नंतर मी उदयन महाराजांनी जी क्लिप मला पाठवली आहे तीसुद्धा आपल्याला दाखवेन. आणि त्याच्यामुळे आपण हे अवश्य बघावं प्रेझेंटेशन. आणि ह्याच्याचबरोबर विजयदुर्गलासुद्धा आम्ही काय करतो आहे की नाविक दलाची राजधानी छत्रपती शिवाजी महाराजांची ही विजयदुर्ग होती. सिंधुदुर्ग हा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला आहे, त्याला वेगळं महत्त्व आहे. आणि विजयदुर्ग हे नाविक दलाची राजधानी म्हणून त्याला वेगळं महत्त्व आहे. आणि सर्वात शेवटी विजयदुर्गचा पाडाव झाला, तोपर्यंत विजयदुर्ग अभेद्य होता. आणि त्याच्यामुळे मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की आपण हे बघावं आणि मग तुम्हाला खरं कोण बोलतं हे समजू शकेल. आणि त्याच्यामुळे प्रेझेंटेशन बघावं आणि नंतर त्याच्या क्लिप्स ह्या मी तुम्हाला देईन. म्हणजे तुम्हाला जर प्रसिद्ध करायचे असेल किंवा तुम्हाला हे करायचे असेल, कारण ऑलरेडी ते जुन्या आहेत, आता आचारसंहितेच्या काळात तयार केलेल्या क्लिप्स नाहीत. ह्याचं प्रेझेंटेशन हे ऑलरेडी मंत्रिमंडळाला झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आता त्याला प्रसिद्ध करायला कुठली अडचण नाही आहे. आपण बघा. मला एकंदर जात आहेत ती साधारण 150च्या आसपास मुलं आहेत. त्याच्यामध्ये जळगावमधली आहेत 25 ते 30 मुलं आणि उरलेली सगळी मुलं ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहेत. तुम्ही जर ह्याला गेला, स्टॅच्यू ऑफ लिबर्टीला गेला, तरी तुम्हाला जेटीने जायला लागतं. आणि सिंधुदुर्गवरून जर जेटी तुम्ही समुद्रमार्गे येऊ शकला तर जेटीमधून जाणं हा एक शेवटी नाविक दलासाठी उभारला सिंधुदुर्ग किल्ला. आणि नाविक दलाच्या बोटीसुद्धा विजयदुर्गला तयार होत होत्या. आणि त्याच्यामुळे दुसरं मी आपल्याला सांगितलेलं आहे की आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.